Hello everyone, welcome to the today's session. Today is the lecture number 9 of applications on derivatives. So in this lecture we are going to see the increasing and decreasing function. What? Increasing and decreasing function. Just let me check we are live or not. Our broadcast is live or not. Just wait. Okay. Just I'm checking. It will take time. Okay. So I'll go to my channel. Then okay. I'm checking now. ओके. ठीक आहे. आजचा आपला टॉपिक आहे इन्क्रीजिंग आणि डिक्रीजिंग फंक्शन. तर तेच पाहणार आहे आपण. ठीक आहे. सो जस्ट लेट मी सेंड द लिंक ऑफ अवर लाईव्ह सेशन. सो सी. आता इन्क्रीजिंग फंक्शन, डिक्रीजिंग फंक्शन्स काय असतात हे आपण थोड्याच वेळात पाहू. ठीक आहे. इन्क्रीजिंग अँड डिक्रीजिंग फंक्शन्स. सो सी. आता इन्क्रीजिंग फंक्शन म्हणजे समजा हा एक्स कोऑर्डिनेट आहे, सॉरी एक्स ऍक्सिस आहे, हा वाय ऍक्सिस आहे आणि मग एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस वर एक असं फंक्शन असतं ज्याची व्हॅल्यू ही कंटिन्युअसली इन्क्रीज होत जाते. करस्पॉन्डिंग एक्स ची व्हॅल्यू म्हणजे एक्स ची व्हॅल्यू आणि करस्पॉन्डिंग वाय ची व्हॅल्यू, एक्स ची व्हॅल्यू करस्पॉन्डिंग वाय ची व्हॅल्यू, ही एक्स ची व्हॅल्यू असेल ना आणि ही करस्पॉन्डिंग वाय ची व्हॅल्यू काय जाते, वाढत वाढत जाते. त्यालाच आपण म्हणतो दिस फंक्शन इज अ इन्क्रीजिंग फंक्शन. मग असं फंक्शन असेल तर याला मी काय म्हणणार, याला म्हणणार मी इन्क्रीजिंग फंक्शन. पहा जसं जसं मी पुढे जातोय तसं तसं काय होतंय, तसं तसं एक्स नुसार वाय पण वाढतोय. ठीक आहे. सो दिस इज अन इन्क्रीजिंग फंक्शन. आता डिक्रीजिंग फंक्शन म्हणजे काय, तर समजा हा एक्स ऍक्सिस आहे, समजा हा वाय ऍक्सिस आहे आणि असं होतंय. म्हणजे काय, तुमचा एक्स जेव्हा 1 होता, सपोज तुमचा वाय 4 होता, आता तुमचा एक्स 2 झालाय, तुमचा वाय किती झालाय, 2. म्हणजे असेल कोणतं तरी फंक्शन, म्हणजे तुमचा एक्स वाढला तर वाय काय होतोय, कमी होतोय. म्हणजे दिस इज डिक्रीजिंग फंक्शन. म्हणजे मला सांगायचा उद्देश काय, तर ग्राफ मध्येच आपल्याला दिसतंय ना, दिस इज डिक्रीजिंग, magnitude is decreasing or value is decreasing as there is a change in value of x, as we know that y is equals to fx ना, y is equals to हे फंक्शन आहे. म्हणजे जशी x ची व्हॅल्यू असेल तसा तसा y बदलणार आहे. मग एक्सच्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यूला वायच्या व्हॅल्यूज चेंज होत आहेत आणि चेंज कशा होत आहेत, तर त्या डिक्रीज होत आहे. म्हणून दिस फंक्शन इज टू बी सेड दॅट द डिक्रीजिंग फंक्शन. व्हॉट? डिक्रीजिंग फंक्शन. So that is the basic concept of the increasing and decreasing functions. So I will go to your textbook and I will explain you what actually increasing and decreasing functions are. So now see the increasing function. Just let me zoom it. See increasing function. So what are the increasing functions? आता सांगितलं ना मी तुम्हाला, वाढत जातीये. खरंच एक्सच्या व्हॅल्यू, जशी जशी एक्सची व्हॅल्यू चेंज होतीये तशी तशी करस्पॉन्डिंग वायची व्हॅल्यू चेंज होते. मग वाय इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स इज अ फंक्शन आणि त्याचा ग्राफ मी काढतोय ना. मग जेव्हा एक्स इज इक्वल्स टू 1, सॉरी एक्स इज इक्वल्स टू x1 आहे, त्यावेळी वाय इज इक्वल्स टू काय येईल, एफ ऑफ x1. कळतंय? इथं पहा, माझ्या पॉइंटर कडे पहा तुम्ही. आता एक्स इज इक्वल्स टू जेव्हा x2 असेल ना, तेव्हा वाय इज इक्वल्स टू काय असेल, एफ ऑफ x2. तर एक्स तिथं x2 ना, हे तर करतोय, दुसरं काय करतोय आपण. आता पहा मग काय करायचं, काय करायचंय मी सांगतो. मला सांगितलं की इन्क्रीजिंग फंक्शन काय असतं, डिक्रीजिंग फंक्शन काय असतं, असं जर विचारलं तर सिम्पली हा ग्राफ लक्षात ठेवायचा. लक्षात म्हणजे बाय डिफॉल्ट तुम्ही काढू शकता. आता एक्स ची व्हॅल्यू इथं पहा, झूम इट. मी हा ग्राफ थोडासा झूम करतो. तर पहा, हा वाय ऍक्सिस आहे, हा एक्स ऍक्सिस आहे. ए आणि बी समजा एखादा इंटरवल आहे आणि त्याच्या इंटरवल मध्ये x1 आणि x2 काय आहेत रे,
x1 and x2 आर द करस्पॉन्डिंग एक्स व्हॅल्यू किंवा करस्पॉन्डिंग नाही आर द व्हॅल्यूज ऑफ एक्स अँड fx1 अँड fx2 आर द करस्पॉन्डिंग व्हॅल्यू ऑफ वाय. ओके, म्हणजे इथं असेल fx1, इथे असेल fx2 जर का मी परपेंडिक्युलर टाकलं तर. ठीक आहे, कन्सेप्ट समजून घ्या तुम्ही फक्त. सो प्रॉब्लेम्स तर तुम्ही किती कराल जर का एकदा कन्सेप्ट तुम्हाला कळली. आता पहा, तुम्हाला दिसतंय ना फंक्शनचा ग्राफ कसा आहे रे? फंक्शनचा ग्राफ कसा आहे? त्यांना काय सांगायचं माहिती आहे? त्यांना तुम्हाला फक्त सांगायचं इफ द फंक्शन इज इन्क्रीजिंग, function is monotonically or strictly increasing, then f dash of x should be greater than 0 for increasing function. For strictly or monotonically increasing. Strictly म्हणजे इथं इज इक्वल्स टू चं साईन येणार नाही, ग्रेटर दॅन और इक्वल्स टू नाही येणार. स्ट्रिक्टली और मोनोटॉनिकली इन्क्रीजिंग. मोनोटॉनिकली, आता इन्क्रीजिंग तुम्ही लिहा, मोनोटॉनिकली इन्क्रीजिंग. जर का स्ट्रिक्टली किंवा मोनोटॉनिकली इन्क्रीजिंग फंक्शन असेल तर एफ डॅश ऑफ एक्स काय असला पाहिजे? एफ डॅश ऑफ एक्स शुड बी ग्रेटर दॅन 0. हे प्रूव्ह करायचंय मला. अरे मी बाय जॉमेट्री याला प्रूव्ह करू शकतो पा. इथे तुम्हाला दाखवतो. सपोज दिस इज इन्क्रीजिंग फंक्शन. कोणतं? हे इन्क्रीजिंग फंक्शन आहे आणि ते असं म्हणतायत की इन्क्रीजिंग फंक्शनसाठी, इन्क्रीजिंगला मी वर एरो करतो, इन्क्रीजिंग फंक्शनसाठी एफ डॅश ऑफ एक्स शुड बी ग्रेटर दॅन 0 फॉर मोनोटॉनिकनेस और स्ट्रिक्टनेस. आणि फक्त इन्क्रीजिंग सांगितलं असेल तर एफ डॅश ऑफ एक्स शुड बी ग्रेटर दॅन और इक्वल्स टू. फॉर इन्क्रीजिंग, फॉर स्ट्रिक्टली or we can say monotonically मी असं म्हणणार की एफ डॅश ऑफ एक्स शुड बी स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0. म्हणजे डेरिव्हेटिव्ह कसं असलं पाहिजे? 0 असलं पाहिजे. मग व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह? व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह? अरे आपण डेरिव्हेटिव्ह घेतो म्हणजे करतो काय? आपण डेरिव्हेटिव्ह इज नथिंग बट स्लोप ऑफ tangent to the curve. स्लोप ऑफ टँजेंट टू द कर्व. अरे ह्या गोष्टी तुमच्या नोट्स मध्ये असल्या पाहिजे. डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय? स्लोप ऑफ द टँजेंट टू द कर्व. आणि ते काय सांगतायत की स्लोप कसा पाहिजे? म्हणजे ते असं सांगतायत की एफ डॅश ऑफ एक्स शुड बी ग्रेटर दॅन 0, स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0. म्हणजे स्लोप काय पाहिजे? स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0. तर तुम्हाला एक फॉर्म्युला माहिती आहे का? स्लोप इज इक्वल्स टू टॅन थिटा. आठवतोय? एम इज इक्वल्स टू स्लोप इज इक्वल्स टू टॅन थिटा. आणि कालच आपलं डिस्कशन झालं की फर्स्ट मध्ये ऑल थिटाज कसे असतात? पॉझिटिव्ह. सेकंड मध्ये फक्त साइन आणि कोसेक थिटा असतो पॉझिटिव्ह. म्हणजे आपल्याला एवढंच कळलं पाहिजे, जर का आपल्या ज्या लाईन्स आहेत त्या जर का 0 to 90 डिग्री असतील, काय लाईन्स जर का आपल्या 0 to 90 डिग्री असतील तरच त्यांचा स्लोप कसा आहे? तरच त्यांचा स्लोप म्हणजे टॅन थिटा कसा आहे? पॉझिटिव्ह. अप्रोच पहा, मी तुम्हाला कोणता अप्रोच देतोय हे पहा. त्यांनी फक्त तुमच्या पुढे 4 गोष्टी प्रूव्ह करून दाखवल्या. मी तुम्हाला अप्रोच देतोय की हे पहा, स्लोप म्हणजे डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय? स्लोप. त्यांनी सांगितलंय डेरिव्हेटिव्ह मस्ट बी ग्रेटर दॅन 0, स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0. बट डेरिव्हेटिव्ह म्हणजे स्लोप असेल तर स्लोप शुड बी ग्रेटर दॅन 0. ओके, स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0. स्लोप कधी ग्रेटर दॅन 0 असेल? स्लोप कधी ग्रेटर दॅन 0 असेल? जेव्हा टॅन थिटा ग्रेटर दॅन 0 असेल किंवा पॉझिटिव्ह असेल टॅन थिटा. याचा मिनिंग काय होतो? ग्रेटर दॅन 0 म्हणजे पॉझिटिव्ह पाहिजे. ठीक आहे, मग टॅन थिटा कधी पॉझिटिव्ह आहे? 0 to 90 आहे. म्हणजे अशी जर का टँजंट असेल, म्हणजे टँजंटचा अँगल एक्स ऍक्सिसशी जर का 0 to 90 असेल तरच तो त्याचा स्लोप कसा असेल? पॉझिटिव्ह. मग तुम्ही असा इन्क्रीजिंग ग्राफ आहे त्याला इन्क्रीजिंग ग्राफला तुम्ही प्रत्येक पॉइंट घ्या, कोणताही घ्या, कितीही छोटा पॉइंट घ्या आणि मला दाखवून द्या की त्याची जी टँजंट काढायची ना मला दाखवून द्या की त्याची टँजंट आहे ना, टँजंट तो 90 पेक्षा जास्त अँगल बनवतो. ठीक आहे,
एकच पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट असतो. समजा ही दुसरी एक टँजंट आहे, ही दुसरी टँजंट आहे, ही तिसरी टँजंट आहे, ही चौथी टँजंट आहे आणि सपोज मी असं तुमच्यापुढे 4-4 टँजंट वेगवेगळ्या पद्धतीने दाखवण्यापेक्षा 4-4 टँजंट वेगवेगळ्या पद्धतीने दाखवण्यापेक्षा मी तुम्हाला एक अप्पर मोस्ट पॉइंटला टँजंट मारून दाखवतो आणि एक लोअर मोस्ट पॉइंटला. म्हणजे ही टँजंट झाली आणि ही टँजंट झाली. आता टँजंट स्लोप इज इक्वल टू टॅन थिटा, पण थिटा अँगल ऑफ inclination, अँगल ऑफ inclination विथ एक्स ऍक्सिस. आठवतंय का? स्ट्रेट लाईनच्याच कन्सेप्ट आहेत, थोड्या थोड्या स्ट्रेट लाईनच्या कन्सेप्ट. मग हा थिटा पहा आणि हा थिटा पहा. दिस थिटा इज लेस दॅन 90 डिग्री, दिस थिटा इज ऑल्सो लेस दॅन 90 डिग्री, इजंट इट? आणि मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, फॉर एव्हरी इन्क्रीजिंग फंक्शन द थिटा नेवर 90 degree, never 0 degree. This theta lies from 0 degree to 90 degree for increasing function, because our f dash of x should be greater than 0, means our slope should be greater than 0. Slope should be greater than 0 means tan theta should be greater than 0. Tan theta should be greater than 0. This implies that theta should be lies from 0 degree to 90 degree. If theta lies between 0 degree to 90 degree, then and then my derivative is positive. अप्रोच करतोय का? अप्रोच करतोय? अप्रोच समजून घ्या, अप्रोच. आता मी यालाच तुम्हाला थोडस, मी हे माझ्या वेने सांगतोय. आपल्याला अजून बुक मधलं पाहायचंय, बुक मधल्या गोष्टी पाहायच्या. आता समजा हा एक्स ऍक्सिस आहे, हा एक्स ऍक्सिस आहे, हा वाय ऍक्सिस आहे. आता ते इन्क्रीजिंग फंक्शन होतं. आता मी समजा तुमच्या पुढे डिक्रीजिंग फंक्शन घेतलं डिक्रीजिंग फंक्शन. आता डिक्रीजिंग फंक्शनचा कोणताही पॉइंट घ्या, टेंजंट मारा, एक्स ऍक्सिसला एक्सटेंड करतो. आता हा पॉइंट झाला, त्याच्यानंतर हा पॉइंट झाला, आणि कोणताही पॉइंट घेतला आणि त्याचा पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस पासून जर का थिटा घेतला, त्याचा थिटा घेतला, तर दॅट थिटा इज ग्रेटर दॅन π/2 or 90 degree. This implies that our f dash of x should be strictly less than 0 for decreasing function, or we can say monotonically decreasing or strictly decreasing function. मग जर का फंक्शन स्ट्रिक्टली डिक्रीजिंग आहे किंवा मोनोटॉनिकली डिक्रीजिंग आहे, तर तुम्ही काय म्हटलं पाहिजे, तुमचं जे फर्स्ट डेरिव्हेटिव्ह आहे किंवा डेरिव्हेटिव्ह आहे, दॅट शुड बी लेस दॅन 0, स्ट्रिक्टली लेस दॅन 0. फॉर जस्ट डिक्रीजिंग, फक्त डिक्रीजिंग असेल, म्हणजे असं मेन्शन नसेल केलं क्वेश्चन मध्ये, तर अवर एफ डॅश ऑफ एक्स शुड बी लेस दॅन ऑर इक्वल्स टू 0 असं आपण कन्सिडर करणार. कारण अप्रोच सांगितलं ना, थिटा ग्रेटर दॅन 90 डिग्री झाला म्हणजे काय झाला, टॅन थिटा शुड बी, टॅन थिटा काय झाला त्याचा, पण थिटा निगेटिव्ह झाला. इफ थिटा is greater than π/2, then tan theta must be negative, means lies from π/2 to π/2 to π लाई करतोय थिटा. ठीक आहे, तर मी त्याला काय म्हणेन, दिस इज the tan theta would be negative, and when the tan theta is negative, then tan theta is negative, then slope is negative, and slope means derivative is negative. Hence we can say our f dash of x should be less than 0. It may depend on that particular angle. Okay, it depends on particular angle, पण अप्रोच तुम्हाला कळला पाहिजे. दॅट्स द कन्सेप्ट. आता इथे समजून सांगतो यांनी काय दिलं. आता त्यांनी थोडीशी तुम्हाला डेफिनेशन दिली बरं का, बाकी काहीच नाहीये.
त्यांनी सांगितलं की अ फंक्शन एफ इज सेड टू बी मोनोटॉनिकली और स्ट्रिक्टली इंक्रीजिंग. काय? फंक्शन इज मोनोटॉनिकली और स्ट्रिक्टली इंक्रीजिंग ऑन ऑन अन इंटरवल ए कॉमा बी. त्याच्या ए कॉमा बी च्या इंटरवलवर तो इन्क्रीजिंग आहे. कसा? स्ट्रिक्टली आणि मोनोटॉनिकली. ठीक आहे. तर आपला एफ डॅश ऑफ एक्स शुड बी स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0 असं त्यांना सांगायचंय. आणि नंतर मग ते बाय जॉमेट्री ते काय कन्सिडर करतात? x1 x2 हे असे दोन पॉइंट्स आहेत की जे ए आणि बी च्या मध्ये लाई करतायत ना? अरे नक्कीच करतायत असं त्यांनी दिलंय. विथ if x2 is greater than 0, sorry, if x1 is greater than, sorry, x1 is less than x2, म्हणजे x2 जर का मोठा आहे तर त्याचा fx2 सुद्धा मोठा असला पाहिजे. मी स्टार्टिंग केली ना त्यावेळी मी तुम्हाला कन्सेप्ट सांगितली. काय? तुमचा जसा जसा x वाढतोय तसा तसा तुमचा y वाढतोय. म्हणजे जर का तुमचा x2 ग्रेटर आहे तर तुमचा y2 पण ग्रेटर असला पाहिजे. तुमचा x2 x1 पेक्षा ग्रेटर आहे. दिस इम्प्लाइज दॅट युअर y2 शुड बी ग्रेटर दॅन 0. दिस इम्प्लाइज दॅट युअर fx1 शुड बी लेस दॅन fx2. मीन्स fx2 इज ग्रेटर दॅन, अरे y1 काय? y1 इज नथिंग बट fx1. आणि y2 काय? y2 इज नथिंग बट fx2. सो वी हॅव दिस. इथं f पाहिजे. f पाहिजे. ठीक आहे. मग हे असतंच ना, इन्क्रीजिंग फंक्शन आहे म्हणजे इफ x2 इज ग्रेटर दॅन x. म्हणजे तीन इम्पॉर्टंट गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. कोणत्या? मोनोटॉनिकली इन्क्रीजिंग असेल, x1 x2 a आणि b च्या इंटरवल मध्ये आहे. ठीक आहे. तर तुमचा काय? एफ डॅश ऑफ एक्स शुड बी ग्रेटर दॅन 0. अँड फॉर x2 ग्रेटर दॅन x1, इथं पहा ना, दिसतंय ना तुम्हाला, फॉर x2 ग्रेटर दॅन x1 अवर, इथं दिसतंय अवर fx2 ग्रेटर दॅन fx1. पहा ना, तेच तर दिलंय त्यांनी. आता त्यांनी असं सांगितलंय की लेट्स कन्सिडर, आता पहा, कन्सिडरिंग द इन्क्रीजिंग फंक्शन y इज इक्वल्स टू fx. आता असं, आता मी इथं रब करू का रे? मी तुम्हाला स्टार्टिंगलाच इथं सांगितलं होतं मला थोडीशी स्पेस हवी आहे. मग मी काय करेल, मी इथला जो काही पार्ट आहे ना तो पार्ट मी थोडासा रब करतो. ओके, म्हणजे तुम्हाला पण गोष्टी ग्रॅब होतील, कॅप्चर होतील. ठीक आहे. सो हे पण कळलं. आता तुम्ही चालू ठेवा तुमचं काम, लिहायचं काम चालू ठेवा लेक्चर चालू असताना, कारण मच इनफ टाइम असतो. आता मग मी पुढे काय म्हणणार माहितीये? पुढे मी म्हणणार कन्सिडर अँड इन्क्रीजिंग फंक्शन y इज इक्वल्स टू fx. मीन्स कन्सिडर अँड इन्क्रीजिंग फंक्शन y is equals to fx and let h is greater than 0 and h is a very small increment. कारण मला प्रूव्ह करायचं. मग जर का असंच आहे ना तर मी असं म्हणेल की x1 आणि x1 and x2 हे इतके जवळ आहेत, हे इतके जवळ आहेत की त्यांच्यामधलं डिस्टन्स, म्हणजे त्यांच्या दोघांमधलं जे काही डिस्टन्स आहे ते अगदी छोटं आहे. मीन्स व्हेरी स्मॉल इन्क्रीमेंट इज देअर. आणि तेवढ्या स्मॉल इन्क्रीमेंटला सुद्धा तुमचा y ची व्हॅल्यू, म्हणजे तुमच्या fx ची व्हॅल्यू वाढतीये, फंक्शनची व्हॅल्यू वाढतीये. मग मी जर असं म्हणत असेल तर मी x1 ला सपोज करतो x आणि मी x प्लस h ला सपोज करतो x2. x ला सपोज करतो x1 आणि ही जी काही हाईट आहे ना त्याला मी म्हणेल, आता पहा h ने वाढलं ना, याच्यापेक्षा h ने वाढलं म्हणजे याचा कोऑर्डिनेट काय असेल? x प्लस h, ह्याचा कोऑर्डिनेट x असं म्हणलं. आता ऍज वी नो दॅट फॉर इन्क्रीजिंग फंक्शन, नेहमी लक्षात ठेवा, ऍज वी नो दॅट फॉर इन्क्रीजिंग फंक्शन, for increasing function where x2 is greater than x1, असं मी लिहिलंय, x1 is less than x2 म्हणजे x2 is greater than x1, our fx1 should be, means our fx2 should be greater than fx1.
ओके, जर का x2 मोठा आहे तर fx2 पण मोठा असला पाहिजे. आता मी काय केलंय रे, x1 ला काय सपोज केलंय, x1 ला सपोज केलंय x, आणि यांच्या दोघांमधलं डिस्टन्स कन्सिडर केलंय h, आणि x2 ला सपोज केलंय मी x प्लस h. मग f ऑफ x1 आहे ना, तिथं मी f ऑफ x टाकेल. दॅट शुड बी लेस दॅन f ऑफ x प्लस h, इजंट इट? नाव मी आता इकडे ना झिरो ठेवील, फक्त झिरो ठेवील, म्हणजे तो ऑटोमॅटिकली राहील जेव्हा मी या टर्मला इकडं शिफ्ट करेल. सो झिरो शुड बी लेस दॅन, मीन्स झिरो शुड बी लेस दॅन एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स. म्हणजे याला फक्त इकडे घेतलाय, मध्ये इनइक्वॅलिटीची साईन आहे. ठीक आहे, इनइक्वॅलिटीची साईन आहे. आता मी काय करतो माहिती का, ह्याला थोडं मोर जनरलाइज, फक्त मागे पुढे लिहितो. म्हणजे कसं, एफ ऑफ x plus h minus f of x should be greater than 0 for increasing function. मी कसं प्रूव्ह करतोय ते पहा. आता मी असं म्हणेल, काय, डिवाइड बोथ साइड बाय h. काय म्हणेल, डिवाइड बोथ साइड बाय h. हेन्स f of x plus h minus f of x divided by h should be greater than 0. आता मला एक गोष्ट सांगा, डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल, डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल काय सांगतं रे, लिमिट लिमिट h टेंड्स टू 0 f of x plus h minus f of x divided by h should be equals to dy by dx, or that should be equals to f dash of x. लक्षात येते? आता मी काय म्हणेल, लिमिट ऑन बोथ साइड, टेकिंग लिमिट ऑन बोथ साइड, टेक लिमिट ऑन बोथ साइड, ऑन बोथ साइड लिमिट h टेंड्स टू 0. असं जर का मी घेतलं तर इझी इक्वल्स टू ची साईन येईल ओनली इन्क्रीजिंग असेल तेव्हा. काय, ओनली इन्क्रीजिंग, ओनली इन्क्रीजिंग असं सांगितलं असेल ना, तर मी असं लिहिल की लिमिट h टेंड्स टू 0 f ऑफ x प्लस h, ही स्टेप आहे बरं का, ह्याच्या नंतरची स्टेप, f ऑफ x प्लस h मायनस f ऑफ x अपॉन h इज शुड बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू 0. आता ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू साईन दिलं, कारण h ला मी 0शी टेंड केलाय ना, म्हणजे h जर 0 झालं तर मे बी हे 0 होऊ शकतं. हेन्स हेर इज इक्वल्स टू साईन. ठीक आहे, ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू साईन. आता डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल, आता इथंच सांगितलं ना तुम्हाला, दॅट शुड बी इक्वल्स टू f dash of x. So f dash of x is greater than or equals to 0 when increasing function is there. काय, when increasing function is there, then I will say my f dash of x should be greater than or equals to 0. Okay, now f dash of x should be strictly greater than 0 when the function is monotonically or strictly increasing. काय, हे increasingला मी असा एरो करतोय, तुम्ही increasing लिहा. ठीक आहे, सो दॅट्स ऑल, दॅट्स ऑल, दॅट्स अबाउट द increasing फंक्शन. म्हणजे जरी तुम्हाला प्रूव्ह करायला आलं ना, तरी तुम्ही लिहू शकता. आता त्यांनी खाली फक्त a टाकलाय बरं का. इफ f dash of x is greater than 0, then the small delta neighborhood of a should be a minus delta and a plus delta. We have f strictly increasing if this, strictlyला मी असं म्हणेल, आणि मी असं म्हणेल की mod of h should be less than delta. आणि त्याच्यासाठी काय करेल, hence if h is belonging 0 to delta because delta is very small, आणि h पेक्षाही मोठा डेल्टा आहे असं म्हटलं, म्हणजे h is very very small. ओके, दिस इम्प्लाइज दॅट शुड बी ग्रेटर दॅन 0. आणि हे असंही माहिती ना आपल्याला, ही वरची टर्म ग्रेटर दॅन 0 आहे, कारण h ची व्हॅल्यू थोडी ना थोडी जास्त आहे ना, त्याच्यामुळं ग्रेटर दॅन 0 तर येणारच. आता मी इथं यांच्या दोघांमध्ये जर का मायनस साईन दिलं, म्हणजे मायनस साईनने मल्टिप्लाय केलं दोन्ही साईड, म्हणजे a मायनस h केलं,
a minus h केलं तर that should be negative. So thus our f of a is lies between these for increasing function. आता त्यांनी काय सांगितलं माहिती का? मी तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगतो. समजा समजा हे तुमचं इन्क्रीजिंग फंक्शन आहे. आता व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट करा बरं का. कारण मग तुम्हाला जर प्रॉब्लेम झाला ना, मग कळत नाही तुम्हाला. तुमचं लक्ष विचलित असतं. समजा हा तुमचा एक्स आहे. हा मी थोडासा एक्सटेंड करतो. हा तुमचा एक्स ऍक्सिस, हा तुमचा वाय ऍक्सिस. तर तुम्ही एक पॉइंट घेतला ए, इथे इथे पॉइंट घेतला ए, आणि इथं पॉइंट घेतला दुसरा कोणता तरी, आणि मी असं म्हटलं की मी इथं डेल्टा डिस्टन्स मागं जातोय एच्या, आणि इथं डेल्टा डिस्टन्स पुढं जातोय एच्या. म्हणजे याला मी म्हणेल ए मायनस डेल्टा, याला म्हणेल मी ए प्लस डेल्टा. इजंट इट? हा ए मायनस ए आहे ना, मग त्याचा वाय कोऑर्डिनेट काय असेल रे? इन्क्रीजिंग फंक्शन असेल तर एफ ऑफ ए. तर ह्याचा वाय कोऑर्डिनेट काय असेल? एफ ऑफ ए मायनस डेल्टा. आणि ह्याचा वाय कोऑर्डिनेट काय असेल? एफ ऑफ ए प्लस डेल्टा. आता मला सांगा, बाय ऑब्झर्वेशन तुम्हाला काय कळतंय? एफ ऑफ ए इज ग्रेटर दॅन एफ ऑफ ए मायनस डेल्टा and f of a is less than a plus delta. Okay, if the function is increasing, if the function is increasing, or I can say increasing. जर फंक्शन increasing असेल तर असं. आणि हे तुम्हाला डेल्टाने हे करून किती मोठं दिलंय रे. ठीक आहे. So that's the beauty of teacher. I'm not praising myself, but I know how to deliver. Okay. So decreasing functions. आता डिक्रीजिंग फंक्शन जेव्हा मी चालू केलं त्याच वेळी सांगितलं होतं, तुमचा एक्स जरी वाढवला ना तुम्ही, तरी तुमची वाय ची व्हॅल्यू काय होत असते? कमी होत असते. एक्स जरी वाढवला ना तरी तुमची वाय ची व्हॅल्यू कमी होत असते. एक्स ची व्हॅल्यू तर वाढत चालली, पण वाय ची व्हॅल्यू ढासळत चालली, कमी होत चालली. ठीक आहे. म्हणजे मी असं म्हणू शकतो का, एक्स इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द वाय. म्हणजे एक जसा वाढेल तसा वाय कमी होतं. फिजिक्स नाही शिकत आहे मी, म्हणून मी असं नाही लिहिणार. ठीक आहे. फिजिक्स मी शिकत नाहीये म्हणून मी असं लिहिणार नाही. आता सेम गोष्ट इथं केली आहे मी. आज एवढा पॉइंट घेऊन थांबणार आहे. एवढा एवढा टॉपिक म्हणजे डिक्रीजिंग फंक्शनचा. मग काय एक्झाम्पल्स असतील ते उद्या सॉल्व्ह करू. ठीक आहे. ठीक आहे. Because now I have much more load. Okay. Just let me check how many live viewers are there. कारण ज्यांच्यासाठी क्लास घेतोय ना, पाहतात बाकीचे युट्यूबर, मला माहिती आहे. ज्यांच्यासाठी क्लास घेतोय ते तर आहेत का, मला चेक करू द्यात एकदा. त्याच्यामुळे तर मी युट्यूबवर घेतोय आता सध्या. अदरवाईज गुगल मीटवर जस्ट लेट मी सी. कमेंट वगैरे काही नाही त्यांची. हो, पाहतायत. इट्स नाईस. एक एक काम करा, मी परत सांगू शकतो, पण आपला व्हिडिओ लगेच अपलोड होणार आहे, लगेच अपलोड. त्याच्यामुळं ना फक्त तुम्ही जॉईन राहा आणि कळून जाईल तुम्हाला, गोष्टी कळून जाईल. काही टेन्शन नका घेऊ. मी तुम्हाला सांगितलंय ना, फर्स्ट लर्निंग मध्ये कोणतीच गोष्ट इतकी पटकन तुम्हाला कळत नाही. आता डिक्रीजिंग फंक्शन पाहूयात आपण. काय पाहूयात? डिक्रीजिंग फंक्शन. आता डिक्रीजिंग फंक्शन काय आहे ना, ते मी सांगतो तुम्हाला. डिक्रीजिंग फंक्शन मध्ये काय होतं की तुमची एक्स ची व्हॅल्यू जरी वाढत गेली तरी तुमची वाय ची व्हॅल्यू, किंवा वाय म्हणजेच एफ ऑफ एक्स आहे ना, तर एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू कमी होत जाते. ठीक आहे. म्हणजे एक्स ची करस्पॉन्डिंग व्हॅल्यू एफ ऑफ एक्स वन, वाय एक्स टू ची करस्पॉन्डिंग व्हॅल्यू एफ ऑफ एक्स टू. तर त्यांनी सेम सांगितलं की इफ अ फंक्शन इज सेड टू बी मोनोटॉनिकली और स्ट्रिक्टली डिक्रीजिंग फंक्शन, I will again highlight it, monotonically or strictly decreasing function for any x1 x2 belongs to this
For x2 is greater than 0, our f of x1 should be greater than f of x2. हे करेक्शन करा जर तुमच्या बुकमध्ये असेल. f of x2 टाका, कारण कधी कधी कन्फ्युजन होतं. म्हणजे पहा ना, तुमचं जरी इथं x2 मोठा आहे ना, पहा इकडे x2 आहे, इकडे x1 आहे, म्हणजे साहजिकच मोठा कोण आहे? x2. आता इथं पहा, इथं तुमचा fx2 आहे. मला खूप सवय होती बरं का अशी पुस्तकांवर लिहायची. खूप सवय होती, मी लिहायचो. तुम्ही पण सवय ठेवू शकता, कारण लगेच गोष्टी क्लिक होतात. हा fx1 आहे. आता यांच्या दोघांपैकी मोठं कोण आहे रे? ओ, काहीतरी ग्लिच आला. जस्ट मला थोडंसं वेट करतो. एकदा रिफ्रेश करावं लागेल सिस्टीमला. एकदा रिफ्रेश करावं लागेल. सो डोंट वरी. सांगतो तुम्हाला गोष्टी तर कळल्या पाहिजेत. आणि मला माहिती आहे, जर का तुम्हाला गोष्टी कळत असतील ना, तर यू आर एन्जॉईंग द सेशन. ओके. सो आता हा fx1 आहे. आता यांच्या दोघांपैकी मोठं कोण आहे रे? साहजिकच f of x1 मोठा आहे ना. म्हणजे डिक्रीजिंग फंक्शनसाठी काय होतं? x1 x2 काय आहेत? x1 x2 बिलॉंग्स टू a b. a b हा कोणता तरी इंटरव्हल आहे, त्याच्यामध्ये x1 x2 ह्या दोन व्हॅल्यू आहेत. फॉर x2 greater than x1, our fx1 is greater than fx2 for decreasing function. परत एकदा लक्षात ठेवा, तुमचा जर का x2 x1 पेक्षा मोठा आहे, तरी तुमचा fx1 हा किंवा y1 हा y2 पेक्षा मोठा असतो फॉर डिक्रीजिंग फंक्शन. ओके, अंडरस्टूड? नाउ सी, तर मी असं म्हणेल की कन्सिडर अ डिक्रीजिंग फंक्शन y इज इक्वल्स टू fx. वर म्हटलं होतं इन्क्रीजिंग, इथं म्हटलं डिक्रीजिंग फंक्शन y इज इक्वल्स टू fx. कोणतं फंक्शन आहे? y इज इक्वल्स टू fx. आणि फॉर दॅट आय एम टेकिंग h should be greater than 0 and h should be small increment. आता तुम्हाला सेम सांगितलं ना, काय कन्सिडर करा? x1 ला तुम्ही x कन्सिडर करा आणि x प्लस h तुम्ही कशाला कन्सिडर करा? x2 ला, कारण सिन्स x2 is still greater than x1 though the function is decreasing. फंक्शन डिक्रीजिंग असू द्या, पण तरी x2 माझा मोठाच असणार ना. माझा y2 छोटा असेल. ओके, y2 माझा छोटा असेल, म्हणजे y2 माझा छोटा असेल डिक्रीजिंग फंक्शनसाठी, तर माझा x2 तर मोठा आहे. मग मी काय करेल? या केसवरून इथे लिहिल. आता मी इथे रब करतो, h इज ग्रेटर दॅन 0. x 0 पेक्षा छोटा आहे, पण किती छोटा आहे रे? व्हेरी स्मॉल. ठीक आहे. नाउ सी, मी असं म्हटलं की x2 इज स्टील ग्रेटर दॅन x1 दो द फंक्शन इज, जरी फंक्शन आपलं डिक्रीजिंग आहे तरी. ओके, मी असं म्हणेल x2 ला मी म्हटलं x प्लस h शुड बी ग्रेटर दॅन x. ओके, नाव असं आहे, तरी पण माझा जो fx1 आहे ना, सॉरी fx2 आहे ना, हा लेस दॅन fx1 आहे. आत्ताच पाहिलं. म्हणजेच f of x2 म्हणजे काय? x प्लस h इज लेस दॅन f of x. कारण x1 ला x म्हटलंय आणि x2 ला x प्लस h म्हटलंय. लक्षात येत आहे का? त्याच्यानंतर काय करणार मी? ह्या टर्मला फक्त इकडे आणणार, म्हणजे f of x प्लस h मायनस f of x शुड बी लेस दॅन 0. आता मी दोन्ही साइडला h ने डिवाइड करेल. आय विल से डिवाइड बोथ साइड बाय h. सो f of x plus h minus f of x divided by h should be less than 0. आता 0 ला कशाने डिवाइड केलं तरी व्हॅल्यू 0च येणार ना. लक्षात येतं? आता मी म्हणेल की टेकिंग लिमिट h टेंड्स टू 0 ऑन बोथ साइड. आता 0 ची लिमिट घेतलं तर ते 0च येणार आहे, पण लिमिट h टेंड्स टू 0 झालाय, म्हणजे h जर का 0 झाला तर मे बी आता लिमिट लावलं तर तुम्हाला मी वरच सांगितलंय, लिमिट h टेंड्स टू 0 मे बी काय होईल? तुमचं वरची टर्म 0 होऊन जाईल. पहा ना, एक जर का 0 झाला तर f of x मायनस f of x होईल ना. म्हणजे f of x प्लस h लिमिट h टेंड्स टू 0 f of x प्लस h मायनस f of x divided by h should be less than 0. Okay, and what this indicates by derivative of first principle, this is f dash of
अँड लेस दॅन ऑर इक्वल्स टू 0 असं का टाकतोय कारण h टेन्स टू लिमिट h टेन्स टू 0 घेतल्यामुळे f डॅश ऑफ x आता लिमिट h टेन्स टू 0 f ऑफ x plus h minus f of x divided by h is nothing but f dash of x should be less than or equals to 0 for decreasing function. मी ज्या वेने सांगितलं ना त्या वेने लिहून घ्या तिथं. कधी कधी आपल्याला पुस्तकातल्या गोष्टी अशा किचकट वाटतात पण तुम्हाला ऍक्च्युअल रिझन कळलं पाहिजे. सो डिक्रीजिंग फंक्शन फॉर डिक्रीजिंग फंक्शन फॉर एफ डॅश ऑफ एक्स शुड बी म्हणजे लेस दॅन इक्वल्स टू 0. म्हणजे लक्षात ठेवा जर का फंक्शन इन्क्रीजिंग असेल स्ट्रिक्टली इन्क्रीजिंग असेल तर एफ डॅश ऑफ एक्स शुड बी स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0 आणि जर का फंक्शन डिक्रीजिंग असेल तर एफ डॅश ऑफ एक्स शुड बी स्ट्रिक्टली लेस दॅन 0. लक्षात येत आणि जर स्ट्रिक्टली शब्द काढला तर ग्रेटर इक्वल्स टू लेस दॅन इक्वल्स टू होईल म्हणजे इक्वल्स टू साईन लागेल इनइक्वॅलिटी सोबत. तर त्यांनी पुन्हा हेच सांगितलं त्यांना हे प्रूव्ह करायचंय तरी त्यांनी तेच सांगितलं. आता मी हे वेगळ्या वेने सांगतो तुम्हाला वेगळ्या वेने सांगतो. सपोज दिस इज एक्स दिस इज वाय दिस इज एक्स दिस इज वाय आणि हे थिरम काही विचारलं जात नाही. सपोज दिस इज एक्स दिस इज वाय अँड दिस इज द डिक्रीजिंग फंक्शन. So I am considering this point as a this point as a plus delta. थोडासा डेल्टा डिस्टन्स आहे यांच्या दोघांमध्ये आणि ह्या पॉइंटला मी a मायनस डेल्टा म्हणेल. मग करस्पॉन्डिंग व्हॅल्यू काय असतील वायच्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यू काय असतील वायच्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यू असतील एफ ऑफ a मायनस डेल्टा एफ ऑफ a आणि एफ ऑफ a प्लस डेल्टा. म्हणजे फॉर डिक्रीजिंग फंक्शन for decreasing function f of a minus delta is greater than f of a is greater than f of a plus delta and that they are doing. आता एज घेतला त्यांनी मी डेल्टा घेतला तुम्ही एज घेऊ शकता ठीक आहे असं काही नाही. आणि त्यांनी इथं पण सांगितलंय वेन एव्हर एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल्स टू 0 ऍट दॅट पॉइंट tangent is parallel to the x axis. हे मी कालच सांगितलंय तुम्हाला. We can deduce that whether fx we cannot deduce जर का f dash of x 0 आला ना तर we cannot deduce म्हणजे जर तुम्ही काढलं समजा फंक्शन दिलं असेल तुम्हाला तुम्ही काढला f dash of x तुमचा आला -1 तर तुम्ही म्हणाल दिस इज लेस दॅन 0 हेन्स फंक्शन इज डिक्रीजिंग. तुमचा आला 1 दिस इज ग्रेटर दॅन 0 तुम्ही म्हणाल फंक्शन इज इन्क्रीजिंग आणि तुमचा जर इक्वल्स टू 0 आला तर तुम्ही म्हणणार कॅनॉट डिड्युस्ड काय कॅनॉट डिड्यूस किंवा सांगता येणार नाही कॅनॉट बी टेल हेन्स फर्स्ट डेरिव्हेटिव्ह टेस्ट फेल्स. आता ते पुढे गेल्यावर सांगेल की फर्स्ट डेरिव्हेटिव्ह टेस्ट कशी फेल होते. सो दॅट इज ऑल अबाउट द डिक्रीजिंग अँड इन्क्रीजिंग functions. Now we have some problems. That problem will be discussed on the discuss later on. Now I am stopping my lecture because I have lot much work today of my engineering. So wait, just everyone say hi in chat box. So no, I am stopping my lecture because I have not much work today. My engineering. So wait, just everyone say hi in chat box. So no. Okay. Okay then. I think how much time I have streamed? I streamed for 40 minutes. So now I am stopping my lecture. Goodbye and try to solve the problem. I am stopping.